काय करत तुम्ही? मो सत्यभामा सुंदर मल नाव आहे, तर मी काय करायचं होत? तू हो सत्यभामा सुंदर मलच्या जागी डावरी करायचं होत. मम्मा तू तुझ्या नवऱ्याच्या नाही ना, सत्यभामा सुंदर मल जे आहे का आडनाव सुंदर मल, तर ते डावरे मध्ये बदललं पाहिजे होत. बाय तू तुझ्या नवऱ्याच्या घरी गेलीस ना, तू तू बापाचं लाव नको, तू तुझ्या नवऱ्याचं नाव लाव माया, तू तू या तिकडं कर. दोन्ही लावून मेले का? नाही मी यांचंच लावलं. कुणाचं? मग मी तसं माझ्या बापाचंच लावलंय ना. आले घेऊन पळाला तर तिला कडा कांदे वाचत. माय नाही घेऊ दे बाबा, व तू आता लय तुला वागविले, व माझ्या बापानं मला नाही वागविलं, मग ते काय लय नशिबानं चांगला जगायलाय का रस्त्यावर आम्हाला सोडून गेलेला. रुग्णात गुण कावळ्या लावत देत होत. माझ होता बायका करायचा, बाया करायचा सगळं. बघ ना कशी बोललो ती, आणि हे बी म्हणतो माहिले कडा खांद्या असं वागिलं असं. आका तरी बाप म्हणून वागिलं असन की का बाबा? शिकवत नव्हते बाई तुला? काय शिकवलं? तुला काय शिकवलं का नाही बाई? बघितलं का ग बस बर राहू दे, काय बोलू बर जाऊन. पप्पाच दुखाय नाही तरी तू त्यांचं काही सांभाळत नाहीस. काय काय म्हणून? जर दुखायला असलं तर ते तुला गोडी अंडे आणून देतात, तुला शेप आणून देतात ना, चार चार बाळ्या पाच पाच बाळ्या तुला नारळ आणून देतात, आणि दुकान वर जाता तू दुकान वर सुद्धा जात नाही अंडे आणायला. तुला काय काय नवल वाटते तुझी? आणले तरी त्याच्यातले ती खायली. हो त्याच्यातले सुद्धा खायली, कशाला खाई त्यांना खाऊ दिलीस, पूर्णच खाय ना. मग काय काय म्हणायचं? काय नेमकं मन म्हणायचंय? काय म्हण थमसप पुरतं बोलली काय बापानं आणून दिलं तर थमसप नाही. हा मी काय आणून देत नाही मेले तरी बोलते मेले का? अग 500-600 रुपयाचं ते खायला आणतात माणसाला. माय काय टाटा बिर्लाची अवलाद लागून गेली माय रोजचं 500 रुपयाचं आणायला. अगं थमसप सांगितली त्याला इनो पुढे आणली तर त्यानं 10 घंटे लावले तर आणि चालली माय बापाकडूनच बोलायला. अरे भाऊ रांग्या झाल्या बोलत नाहीत का ते? काय उपाशीच राहतेस काय? अगो लय भाऊ रांगी आहे माय, जिकडून मिळेल तिकडून बोलती, कोकीच आहे नसती. आता थम्सअपची बाटली आणली आणून दिली तर तेवढंच बोलणार ती थम्सअप पुरत. हो काम पुरत. तू नीट दीद हे कर खाय ठसका लाग ना मरशी नाही ना का तोंडातून येईन गराळ्या. तिला पाणी आलंय ते प्याना थम्सअप. राहू दे ना एक तास पाच तू का त्याला नाही प्या ना. मग ते अंडे कर पाहिजे का बघ ना, मी तर बघू का तो हा बाप आहे ना बघ ना पहिले ते. हो पुन्हा लेकरा असते तर नाही मग अगोदर लेकरा असते तर पुन्हा नवरा होत असते करायचं का? तिचं किती अरे ते बघ किती काय म्हणते अगोदर नवरा असते पुन्हा लेकरा असते. तुम्हाला अंडे सुद्धा ठुवाय नाही तेवढं तरी ठुवा का नाही पा? ते उकडलेले म्हणते तू मधलं काय म्हणले? अहो तुम्ही तिला तिचं जर दुखाय लागलं तर तिला किती जीव लावतात? हा 20-20 अंडे साधं ती दुकानवर जात नाही आणायला अंडे. अगं जेंड मॅम लावित नाही दुकान तर सोड. हो नारायण तू हे दरवाज्यावर कपडेत ना, एक दिवस मी दरवाजा सगळं फुकून देते तेव्हा तुला कळणार आहे. बघ तू लयच लटकाय लागला चाऱ्या लटकिल्यावाणी, कुठे बघितलं की तू हे कपडेच आहे दळ बदरे नसिबाच्या. हो दे ना तुला काय करायचंय? जाग आहे का तुझ्या साड्यामुळं? काय बोलली? काय बापाकडून निघतात ग काय तिघा कोणती ग तुमचं असतंय पण तुम्हाला माहीतच नाही. मी पुरून उरत आहे तुमच्या तिघाला बी आम्ही नसतात. पुरून उरत असते मी तुमच्या तिघाला विकळलं का?
मग अवलाद लय बेकार आहे. काय बेकार नसतं, काय उरायचं तू उरा पण आम्हाला भरण. आओ हिच्यामुळं कपाटात जागा सुद्धा राहिली नाही. एवढे साड्यात तिला आणि अजून मी गेली. हो आता सात सुद्धा एवढं भरलंय. भरून ते कपाट भरून वरच्या बॅगेत सुटकेस मध्ये टाकल्यात साड्या तिने. हो तरी असतं की बाई 200-300 कुणाला एवढ्या साड्या नसतात आणि तू एवढ्या घेतीस. काय बापानं माय कष्टावून मला घेतल्यात. किती घेतल्यात, किती घेतल्यात? अगं एक सक्रातीला एकच घेतोय माया जन्माच्या कर्म येऊन. आणि ह्या कुणी घेतलं? मी स्वतः घेते. बघ ना कशी खोट बोलती. मला ते खोट बोलून रेटून बोल मला येत नाही. ते तू ह्याच आवला दिला तू ह्याच खानदानीत येते. तू हा खानदानी पेस आहे खोट बोलायचा. मुळ नाही बाबा. हो नुसत्या साड्याच, नुसत्या साड्या, नुसत्याच्या साड्यावर लक्ष आहे तिथं. एकच पक्ष जिथं जाते तिथं साड्या घेऊन येते. जिथं जाते तिथं साड्या घेते. काय साड्यावर तिकडं साड्या घेते ती. नुसतं साड्या एका कार्यक्रमात दोनदा तर साडी घालीतच नाही ती कुठं गेली. तर लगेच म्हणते दुसरी साडी घ्यायची. कार्यक्रम यायला आहे माझं साड्या घ्यायला लागते. कपडा सुद्धा आणत नाही अंगात. कपडे हे कुणी घेतलंय ग? किती चाबर पण आहे ग हे अंगात. नटीला कपडे सुद्धा नाहीत. घे ना बाबा. एकीला दुसरी हो, एकीला दुसरी हो दी म्हणत असत मग कर की दुसरीच. झेंडा लावतात असा माय झेंडाच आहे की माय हो झेंडा. किती लोकांचं वाटलो करेल ही लोक म्हणते करीन लय लोकांचं म्हणून भर दुपारा जाणत्या करून वापस येईल म्हणते. तर नांदीनार सुद्धा ऐकून येईल बाबा. तुला नवऱ्या जाऊन नांदायचं का? तू नवऱ्याला नांदी. त्याला काय त्याला नांदायचं? काय बाई कशान विषय निघला? साड्यावर येऊन संपला, पुन्हा नांदण्यावर येऊन संपला. अगं